श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला हिरव्या वाटाण्याची उसळ कशी करतात ती दाखवणार आहे. चला तर मग बघूया. हिरवे वाटाणे काल रात्री फुगत ठेवलेले आहेत. काल रात्री तरी किती तास अंदाजे? तरी झाले आता ना 8-9 तास झाले. हे कांदे 2-3 घेतलेत कापून उभे. हे आज मी सुकं खोबरं वापरते उसळीला. हा फोडणीसाठी कांदा आडवा कापून ठेवला, 1.5 कांदा आहे हा. आणि हे कढीपत्ता फोडणीला. हे हिंग, मोहरी, हळद, गरम मसाला, हा मालवणी मसाला, हा धना पावडर आणि हे जिरा पावडर आणि हे तेल फोडणीला. तर पहिला आपण आधी खोबरं भाजून घेऊया. तवा तापला आहे बघूया. तापला आहे तवा. थोडं तेल टाकते 2 चमचे ह्याच्यामध्ये. आता तेल जरा तापू दे. आता कांदा टाकून घेते. भाजायला पाहिजे कांदा. हा बघा, असा कांदा भाजला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये गॅस थोडा मी बारीक करून ठेवला आहे. आणि आता खोबरं घालते त्याच्यामध्ये. आता हे असं खोबरं भाजलं पाहिजे चांगलं. थोडं लाल असं झालं पाहिजे. आता गॅस बंद करते मी. खोबरं भाजलं आहे माझं चांगलं. ढवळते आणि आता बाजूला करून ठेवते. आता सोमची उसळ घालून घेऊया. इकडे ठेवूया. आता मी कुकर ठेवते गॅस चालू करून. कुकर जरा गरम होऊ दे चांगला. कुकर आता तापला आहे. गॅस मी बारीकच करून ठेवलाय. आता जरा तेल टाकून घेते. 2-3-4 चमचे तरी टाकायचं. तुम्हाला जास्त हवं असेल तर जास्त पण घालू शकता, असं काही नाही. आता कढीपत्ता टाकते जरा बारीक करून. फास्ट करते जरा गॅस. आता गॅस थोडा बारीक करते. आता कांदा घालते. कांदा घालून घेतला. आता जरा हिंग घालून घेऊया, अर्धा चमचा. गॅस माझा बारीकच आहे. आता मोहरी घालून घेऊया, अर्धा चमचा. जिरा पावडर अर्धा चमचा. हे सगळं दळून घेऊया. आणि आता जरा गरम मसाला. हा नुसता गरम मसाला आहे, पण अर्धा चमचा. तुम्हाला जास्त हवं असेल तर जास्त पण घालू शकता, असं काही नाही. प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे असं. आता अर्धा चमचा हळद टाकून घेते. ढवळून घेऊया जरा.
असं टाकलेलं ना प्रत्येक गोष्ट जरा जरा धवून घेतली ना का ती लागते बरी जरा. आता जिरा पावडर टाकते अर्धा चमचा. चवीपुरती साखर. आता मसाला घालून घेऊया. मसाला तुम्हाला जर वाटणात घालायचं असेल तर वाटणात पण घालू शकता तुम्ही. मी फोडणीला घालते. वाटणं म्हणजे हा हे वाटण आहे त्याच्यामध्ये पण घालून वाटू शकतात. मी जरा फोडणीला टाकते म्हणजे थोडं भाजतं हे मसाला जरा. माझा मसाला तिखट आहे म्हणून मी कोणता मसाला आहे तो? मालवणीच मसाला आहे पण जरा तिखट आहे तो. तुम्हाला जेवढं तुम्हाला तिखट पाहिजे तेवढं तुम्ही घालू शकता. हे करप नाही का नाही भाजलं आहे ते. मसाल्यामुळे? नाही. आता त्याच्यामध्ये हे घालून देते वाटाणे. गॅस मी बारीकच ठेवलाय फोडणीला घालते वेळी. जास्त करून मी गॅस बारीकच ठेवते फोडणीला घालते कारण फोडणी जळू नये म्हणून. असं झालंय. आता ह्याच्यामध्ये 1 पेला पाणी टाकते. चालू आहे ना? 1 पेला पाणी टाकते. अजून पाहिजे तर तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. मला अजून थोडं हवं आहे पाणी. अर्धा पेला. 1.5 पेला टोटल. एवढं. आणि बघा आता हे असं झालं. 1.5 पेला पाणी ओतलं आहे मी. तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. आता चवीपुरतं मीठ घालते. तरी किती घातलंय? 1 ते 1.5 चमचा घालतलं मी. नंतर लागलं तर आपण घेऊ शकतो. मिठाचं काय तसं हे नसतं. आणि आता कुकर लावून ठेवते. गॅस मी अजून स्लोट ठेवला आहे. आता फास्ट करते जरा. आता झाकण लावून घेते. 2 ते 3 शिट्या घ्यायच्या कारण आताच जरा कडधान्य उकडत नाही ना लवकर. गॅस फास्टच ठेवला आहे. 2 ते 3 शिट्या घ्यायच्या आपण. तोपर्यंत मी वाटण करून घेते. झाली रेडी? रेडी नाही अजून खोबरं टाकायचं आहे ना त्याच्यामध्ये वाटलेलं. कुठलं हे वाला का? अशी झाली आहे. आता गॅस चालू करते आधी पहिला. शिट्या झाल्यावर काढलेला ना गॅस. आता हे टाकून घेते खोबरं. हे किती म्हणजे असं व्हायला पाहिजे? असं बारीक व्हायला पाहिजे. ते मग असं वाटलं वाटलं. हां तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे तेवढं तुम्ही सुकं केलात तरी चालेल. पातळ पाहिजे तर पातळ हे करू शकता. गॅस थोडा बारीक करते मी. किती वेळ ठेवायचा? आता काय 5 मिनिटं ठेवला तरी चालेल. नाही ठेवलं किती म्हणजे कड येईपर्यंत थोडंसं पाणी आटवायचं असलं तर पाणी आटवू शकता तुम्ही त्याच्यात. असं हे आता धुवून घेते सगळं. गॅस मी बारीक करून ठेवलाय. थोडंसं पाणी घालते म्हणजे आपलं खोबरं फुकट जातं कामा नाही. सगळं पाणी धुवून घ्यायचं.